शेतकऱ्यांनी विमानतळाला संमती नाही दिलेली. विमानतळ विमानतळाला नाही, तर फक्त जागा मोजणीला आहे. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी ती पण नाही दिलेली. विमानतळाला खरं तर शेतकऱ्यांनी अजून काही संमती दिलेली नाही. फक्त शासन दरबारी संमती जरी दिलेली असेल, ती संमती फक्त मोजणीसाठी आहे. म्हणजे झाडं वगैरे सगळं मोजणी केलेली आहे. रेट अजून जाहीर नाही. किंमत पण शासनाकडून कोणत्याही जाहीर नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांची बाजू फक्त ऐकून घेतली, दर निश्चित केले नाही. त्याच्यामुळं अजूनही जर बदल करायचा असेल आणि स्थानिकांनी जर विरोध केला, तर ते 100% विरोध होऊ शकतो. आता एक आमदार आपले पाहिलं तर विमानतळ आणण्याच्या पॉझिटिव्ह मध्ये आहेत, तर दुसरे आमदार विरोधात आहेत. अमोल बनकर काय आहेत? अमोल बनकरची बाजू शेतकऱ्यांच्या बाजूने असेल. हा. अमोल बनकर आंदोलनातनं उभं राहिलेला आहे. बच्चू कडू आमचे जे दैवत आहेत, बच्चू भाऊ, ते आंदोलनातनं उभे राहिलेत. आमचा शेतकऱ्यांना पाठिंबा आहे. जे शेतकरी म्हणतील त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. शेतकरी म्हणले आम्हाला विमानतळाला जागा द्यायची तर विमानतळाला द्यावी. परंतु आमचं म्हणणं असं आहे की